संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। नमस्कार। सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्था सिंधुदुर्गची पंचवार्षिक निवडणूक येत्या 14 मे रोजी होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीसाठी दोडामार्ग शिक्षक भारती शाखा दोडामार्गचे अधिकृत उमेदवार म्हणून आमचे राज्य नेतृत्व सन्माननीय दया नाईक सर यांना उमेदवारी आपण दिलेली आहे। आणि आत्तापर्यंत मी स्वतः तालुकाध्यक्ष आणि माझे सहकारी कैलासवासी सन्माननीय झोरे सर या दोघांनी मिळून आम्ही बऱ्याच मोठ्या प्रमाणात दोडामार्ग तालुक्यासाठी काम केलेलं आहे। माझे सहकारी सन्माननीय झोरे सर यांचं स्वप्न होतं की भावी कालावधीमध्ये आपल्या दोडामार्ग तालुक्याचा संचालक म्हणून सन्माननीय दयानाईक सरांना आपण बसवायचं आहे आणि हे त्यांचं स्वप्न जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर त्यांनी जे जे काम केलेलं आहे ते काम आपण लक्षात घेऊन त्यांच्या कामाची पोचपावती त्यांना द्यावायची असेल तर आपण दोडामार्ग तालुक्याच्या वतीने त्यांना त्यांचे अधिकृत उमेदवार म्हणजे आपल्या सगळ्यांचे अधिकृत उमेदवार सन्माननीय नाईक सर यांना मत देऊन आपण त्यांना विजयी करायचं आहे आणि तीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल असं मी माझ्या दोडामार्ग तालुक्याच्या वतीने सर्व माझ्या मालक सभासदांना आणि मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।